विधानसभेच्या लढती दिवसेंदिवस रंगतदार अवस्थेत पोहोचत असून नामनिर्देशन पत्र दाखल करताना विशाल परब यांच्या प्रेमापोटी झालेली गर्दी पाहता उभरत्या नेतृत्वाची चाहूल लागते। सावंतवाडी विधानसभेसाठी भाजपचे युवा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करून भाजप आणि शिवसेनेसह इतर पक्षांची असलेली महायुती भेदून महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांच्या समोर आव्हान उभं केलंय। त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि भाजपचे खासदार नारायण राणे यांच्यासाठी देखील सावंतवाडी विधानसभेची जागा राखणं म्हणजे एक कठीण आव्हान बनलंय। मराठी माणूस मोठा झाला की तो उलटसुलट धंदे करूनच मोठा झाला असा समज अनेकांचा होतो, परंतु कष्टप्रद आयुष्यातून उभारी घेत आपल्या कर्तबगारीवर उद्योजक बनलेले विशाल हृदयाचे विशाल परब नवनवीन संकल्पना राबवून गोरगरिबांना मदतीचा हात देऊन संघर्षातून उभा राहत राजकीय क्षितिजावर चमचमता तारा म्हणून उदयाला येत आहेत। त्यामुळे काही प्रस्थापित लोकप्रतिनिधी नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, काहींना नवे पक्ष शोधावे लागलेत, तर काही भविष्यातल्या वेगवेगळ्या रणनीती आखण्यात मशगूल झालेत। सावंतवाडी मतदारसंघात जरी राजकीय परिपक्वता समजून विशाल परब यांच्याकडे कोणी दुर्लक्ष केला तरी त्यांची स्वतःची एक वेगळी रणनीती असते। राजकीय आखाड्याकडे पाहताना एक वेगळा दृष्टिकोन असतो, त्यामुळेच संधीचं सोनं करत आपल्या पाठीशी जनतेचा गोतावळा आणून शांतपणे आपला उद्देश साध्य करून घेतात। नामनिर्देशन पत्र दाखल करताना त्यांच्या सोबत आलेला हजारोंचा जनसमुदाय पाहिला असता विशाल परब म्हणजे नव्या राजकीय नेतृत्वाची चाहूल म्हटल्यास ते वावगं ठरू नये। राजन तेली हे बाहेरून सावंतवाडीच्या आश्रयाला आलेले उमेदवार म्हणून त्यांना मतदारांनी नाकारलं होतं। नारायण राणेंनी आशीर्वाद दिल्यानं राजन तेली यांनी अनेक पदं उपभोगली, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडून आले, अगदी मागील दारानं आमदार देखील बनले। पण राणेंची साथ सुटल्यावर जिल्हा बँकेच्या निवडणुकीत पराभूत देखील व्हायला लागलं। त्यामुळे नशिबाची साथ मिळत नसल्यानं त्यांची तळ्यात मळ्यात वृत्ती सुटली नाही आणि आजच्या घडीला पक्षीय वर्तुळ पूर्ण करून ते पुन्हा स्वगृही शिवसेनेत दाखल झाले। परंतु विशाल परब यांचे निर्णय स्वतःचे असतात। आपल्या व्यवसायातून उन्नती साधत त्यांनी सावंतवाडी विधानसभेचा आमदार होण्याचं स्वप्न पाहिलंय। दीपक केसरकर यांच्याकडून पूर्ण न झालेली कामं आपण करणार असा चंग बांधून महायुती असताना देखील बंड करून त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात चुरस निर्माण केली आहे। एकीकडे नामदार दीपक केसरकर, राजन तेली असे ओबीसी समाजाचे उमेदवार असताना दुसरीकडे अर्चना परब, विशाल परब हे मराठा समाजाचे उमेदवार आहेत। जर सावंतवाडीतील जरांगे पाटील यांच्या समर्थकांसह मराठा समाजानं विशाल परब यांना मदत केली तर नक्कीच त्यांच्या विजयाच्या आशा पल्लवित होतील। विशाल परब यांच्याकडून मतदारांनी मोठ्या अपेक्षा बाळगून उमेदवारी अर्ज दाखल करताना जी गर्दी केली ती पाहिली असता सावंतवाडीत येत्या 23 नोव्हेंबरला निकालामध्ये अभूतपूर्व बदल झाल्यास नक्कीच आश्चर्य वाटू नये। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।